विद्यार्थ्यांची परीक्षा आता 10 दिवसांमध्ये होण्याची शक्यता आहे. मंगळवारी आरोग्यमंत्र्यांनी यासाठी एक महत्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये परीक्षांच्या वेळापत्रकाबाबत निर्णय होणार आहे. मंगळवारी या बैठकीत तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि मुख्य म्हणजे या बैठकीसाठी न्यासाचे अधिकारी सुद्धा, न्यासा या कंपनीचे अधिकारी सुद्धा उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. कालच ही परीक्षा रद्द झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संताप होता. सरकारवर बरेच ताशे ओढे गेले. आरोग्यमंत्र्यांचा ठिकठिकाणी निषेध केला गेलेला होता. आरोग्य सेवा सेवक परीक्षेचा हा पेच निर्माण झालेला आहे आणि आता 10 दिवसात या परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मंगळवारी एक महत्वाची बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीमध्ये ही परीक्षा पुन्हा कधी होणार याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन सध्या आपल्या बरोबर आहेत. नितेश, आरोग्य सेवकांची परीक्षा 10 दिवसात होण्याची शक्यता आहे, काय नेमके तपशील कळत आहे? अनुपमा, 25 आणि 26 तारखेला म्हणजे काल आणि आज ज्या आरोग्य विभागाच्या परीक्षा क आणि ड वर्गाच्या होणार होत्या, त्या गोंधळा परीक्षेतील गोंधळामुळे या परीक्षा ज्या आहेत त्या आरोग्य खात्याला रद्द कराव्या लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे राज्यभरातील विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून सुद्धा आरोग्य विभागावर, आरोग्य मंत्र्यावर मोठी एक टीका झालेली आहे. आणि त्यामुळे न्यासा संस्थेच्या हलगर्जीपणामुळे ही परीक्षा रद्द करावं लागल्याचं स्पष्टीकरण आरोग्य मंत्र्यांना द्यावं लागलेलं आहे. मात्र आता ही परीक्षा तातडीने होण्यासाठी आरोग्य विभागाकडून आणि आरोग्य मंत्र्यांकडून प्रयत्न सुरू झाल्याची माहिती आहे. आणि या संदर्भातली एक महत्वाची जी बैठक आहे, परीक्षेचा आढावा घेणारी बैठक, ही मंगळवारी मुंबईमध्ये आरोग्य मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या बैठकीला न्यासा कंपनीचे अधिकारी, आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. मात्र तत्पूर्वी आता या परीक्षा नेमक्या कधी घ्यायच्या, काल आरोग्य मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, तर त्या 10 दिवसांमध्ये या परीक्षा घेण्याची तयारी सुरू केल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. मात्र आता मंगळवारी जी बैठक होणार आहे, तर ती 10 दिवसांमध्ये तातडीने तयारी करण्यात यावी अशा प्रकारचे आदेश आरोग्य मंत्री न्यासा कंपनीला देणार असल्याची माहिती आहे. मात्र ही संपूर्ण जी तयारी आहे परीक्षेची, तर या संदर्भात आज सुद्धा एक ऑनलाईन बैठक